नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये। तर आजची रेसिपी कोणती आहे ते आपण सुरेखाला विचारूया। सुरेखा, कोणती रेसिपी आजची? आजची रेसिपी आहे खरवसाची। तर हे आपण चीक आणलेलं आहे, चिकाचं दूध आणलेलं आहे। तर त्यापासून आपण आज खरवस बनवणार। तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे। हे आहे साखर, 4 वेलची आहे, थोडंसं जायफळ घालणार आहे मी। हे ओलं खोबरं आहे, थोडीशी किंचित हळद कलरसाठी टाकणार आणि थोडं जिरं। आपण आज वेगळी रेसिपी बनवणार आहोत। तर चला मंडळी, आपण आता कृती बघूया, काय करते ती, कशा प्रकारे करते ती। तर हे 1 वाटी नारळाचं खोबरं आहे, ओलं खोबरं। तर आपण आज त्या खोबऱ्याचा रस घालणार आहोत चिकामध्ये खरवस बनवण्यासाठी। तर आपण आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे आपल्याला, बारीक वाटून त्या खोबऱ्याचा चव टाकला याच्यामध्ये। त्याच्यामध्ये आपल्याला जर तुमचा उपवास असेल आणि उपवासाला खाणार असाल तर हळद नाही टाकायची, नाहीतर थोडीशी किंचित हळद टाकायची कलरसाठी। तसंच अर्धा चमचा जिरं टाकायचे, हा छोटा चमचा आहे। हे 4 वेलची आहेत, आपण वेलची पण त्याच्याबरोबर बारीक करून घेऊ। आणि ही साखर आहे, पाऊण वाटी। ते सगळं आपण आता बारीक करून घेऊ। तर आता ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकलेलं आहे, जायफळ पण थोडंसं किसून टाकलं मी। तर ह्याच्यामध्ये पाणी न टाकता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि नंतर तो गाळून घ्यायचा रस आपल्याला। तर मी आता पहिलं मिक्सर लावून घेते। आता हे सगळं आपण बारीक करून घेतलं आहे ना, तर ते आपण या चाळणीने आपण गाळून घेऊ, कारण कुठेतरी वेलचीचं वगैरे साल असू शकतं। आणि आपण साखरही एकदम त्यात बारीक केली का तर परत दुधामध्ये बारीक विरघळायला वेळ लागतो साखर। त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये सगळं एकत्रच बारीक करून घेतलेलं आहे। तर आपण हे आता चांगलं असं गाळून घेऊ। आता ही दुधाची पिशवी मी कट करून घेते। अर्धा लिटर चीक आहे। त्याच्यामध्ये मी ओतून घेते सगळं मिक्स करण्यासाठी। घट्ट चीक आहे, त्याच्यामध्ये जास्त पाणी नाही घालायचं आपण। वाटलंच तर तुम्हाला दूध घालू शकता थोडंसं आपलं, पण जास्त घालायचं नाही, फक्त पातळ होतं, पाणी सुटतं। तर आता आपण हे सगळं गाळून घेतलेलं आहे बघा। हा चोथा असा टाकून द्यायचा खोबऱ्याचा आणि हे आपण छानपैकी असं गाळून घेतलेलं आहे। आता आपण सगळं मिक्स करणार त्याच्यामध्ये। तर ह्याच्यामध्ये सगळंच घातलेलं आहे आपण, साखर वेलची सगळं घातलेलं आहे। त्या दुधामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं। हळद आपण जरा आधीच का टाकली तर एकजीव चांगली होते, नंतर वरतून टाकली तर एकजीव होत नाही। तर आता आपण ज्या भांड्यात आपण वाफवायला ठेवणार आहोत ना, तर आम्ही कुकरचा डबा घेतलाय, त्याच्यामध्ये ओतायचं आहे। आता आपण या भांड्यामध्ये कुकरच्या डब्यामध्ये ओतलंय, ते आपण वाफवायला ठेवायचं आहे। तर त्याला आपण एक असं घट्ट कापड बांधायचं, असं कापड बांधणार आपण त्याला, म्हणजे बाहेरचं पाणी आत जात नाही कापड बांधलं की। आता आपण तिकडे ते सगळं मिक्स करेपर्यंत इकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं बघा, त्याला पण चांगली उकळी आली आहे।
तर आता आपण हा अलगद असा डब्बा पाण्यामध्ये ठेवून द्यायचा. आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. आणि घट्ट झाकण ठेवायचं आणि अर्धा तास आपण हे आता वाफवून घ्यायचं. मीडियम गॅसवर ठेवायचं, जास्त मोठा गॅस नाही ठेवायचा आणि बारीकही नाही ठेवायचा. मीडियम गॅसवर आपण वाफवून घेऊ. आता हे आता आपण खरवस झालेलं आहे का बघू. हे आपण वजन ठेवलं होतं जड असं वरती. जड वजन कशासाठी ठेवलं? वाफ बाहेर जाते ना, नाही तर त्याला वाफ व्यवस्थित लागली पाहिजे, त्याच्यावरती जड वजन ठेवलेलं. तर आता आपण हे बघू झालेलं आहे की नाही ते. सुरी घ्यायची एक आणि त्याच्यामध्ये आपण आता बघायचं. हे बघा, ही सुरी एकदम क्लीन आली आहे. ढोकळा कसा सेम आपण करतो तसंच वाफवून घ्यायचं आहे. त्यामुळे आता हे व्यवस्थित झालेलं आहे. आता गॅस बंद केला आहे आणि हे भांडं आपण बाहेर काढून थंड व्हायला ठेवू. आपण हा पारंपरिक पद्धतीने केलेला आहे. आपण साध्या दुधातला नाही केलेला आहे. आपण गावाकडे अशा पद्धतीने करतात, पारंपरिक पद्धतीने. गावाकडे जास्त प्रमाण असतं, पण इथे आपलं थोड्या प्रमाणात केलेलं आहे. अशा पद्धतीने केलेलं आहे. त्याच्या थंड झाल्यानंतर आपण वड्या पाडू. मंडळी, हा बघा आता खरवस आमचं तयार झालेलं आहे. तर मी आता हा कट करून घेते. तर असे पदार्थ पावसाळ्यात बनवायचे आणि खायचे, मुलांनाही द्यायचे. याच्यामध्ये प्रतिकारशक्ती जास्त असते, त्यामुळे हे पदार्थ आवर्जून खायचे. तर कधीतरी म्हणजे आठवड्यातून एकदा, 15 आठवड्यातून एकदा असं बनवायचा खरवस आणि मुलांना द्यायचा. तर बघा मंडळी, हा खरवस तयार झालेला आहे. एकदम छान मैसूर सारखी काप आले आहेत बघा. तर असा तुम्ही बनवून बघा. हे बघा, एक थेंब पाणी सुद्धा नाही आलं डब्यामध्ये सुद्धा. तर आम्ही असं नारळाच्या रसात बनवल्यामुळे अजिबात त्याला पाणी सुटत नाही आणि एकदम छान असे मलाईदार असे केक सारखे तुकडे येतात. तर तुम्ही असा करून बघा.